पण या पाठामध्ये रेस्पिरेशन इन ॲनिमल्स, तर रेस्पिरेशन इन ॲनिमल्स मध्ये रेस्पिरेशन बाय गिल्स मेथड हे आपण शिकणार आहोत. आणि मग त्याच्यानंतर आपण रेस्पिरेशन इन प्लांट्स, रेस्पिरेशन इन प्लांट्स मध्ये आपण रेस्पिरेशन लीव्ह, स्टेम आणि रूट्स याचा पण आपण अभ्यास करणार आहोत. Respiration through gills. Fish. In a fish, respiration takes place with the help of gills. Fish take oxygen in rich water via their mouth and pump it over the gills. बघा, हे अगदी लक्षात ठेवण्यासारखं आहे की फिश रेस्पिरेशन टेक्स प्लेस विथ द हेल्प ऑफ गिल्स. Fish take off oxygen, rich water via their mouth and pump it over their gills. When water moves over the gills filament, the blood with the capillaries network takes up the dissolve oxygen. Oxygen and carbon dioxide dissolve in water and moist fishes obtain oxygen from the water. During respiration, water enters the body through the mouth, passes through the gills. During respiration, water enters the body through the mouth, passes through the gills and comes out of the operculum. The blood in the capillaries absorbs oxygen, gives out and carbon dioxide through its water. बघा, यामध्ये रेस्पिरेशन जी प्रोसेस आहे, या रेस्पिरेशन प्रोसेस मध्ये बघा ते माउथ मधून वॉटर मधला ऑक्सिजन घेतात आणि ऑक्सिजन घेतल्यानंतर ते डिफ्यूज आउट. कोणता डिफ्यूज आउट करतात? ते कार्बन डायऑक्साइड. Animals living in water use oxygen dissolved in water. The solubility of oxygen in water is much lower, so the amount available is much lesser than air. Hence the rate of breathing is faster in aquatic animals. Another topic is respiration in plants. आता रेस्पिरेशन प्लांट्स कोणत्या प्रोसेसने रेस्पिरेशन प्रोसेस होते? तर रेस्पिरेशन इन प्लांट्स, रेस्पिरेशन बाय लीव्स, रेस्पिरेशन बाय स्टेम and respiration of roots. During respiration, plants convert glucose molecules into carbon dioxide and water molecules along with the release of energy. आपण जी प्रोसेस, आपण जे इक्वेशन बघितलं की ग्लुकोज वर ऑक्सिडेशन प्रोसेस होते आणि ऑक्सिडेशन प्रोसेस झाल्यानंतर त्यापासून दोन प्रोडक्ट्स फॉर्म होतात. कोणते? कार्बन डायऑक्साइड आणि वॉटर मॉलिक्युल्स. तर ड्यूरिंग रेस्पिरेशन plants convert glucose molecules into carbon dioxide and water along with the release of energy. 673 kilocalorie energy is released. The energy release is utilized by the plants for different processes like growth, excretion, reproduction, nutrition, etc. की बघा, ज्या वेळेला हे रेस्पिरेशन प्लांट्स करतात आणि त्यांच्यामधून जी एनर्जी रिलीज होते 673 किलो कॅलरी एनर्जी फॉर्म होते, त्यापासूनच फॉसिल्स तयार होतात. आणि ही जी एनर्जी आहे तर ती एनर्जी युटिलाइज उपयोग करतात प्लांट्स. कशासाठी उपयोग करतात? तर डिफरंट प्रोसेस ऑफ द ग्रोथ, वाढीसाठी, एक्सक्रिएशन, रिप्रोडक्शन आणि न्यूट्रिशन मध्ये ह्या एनर्जीचा ते उपयोग करतात. ईच पार्ट ऑफ द प्लांट सच एज लीव्स, स्टेम्स, रूट्स परफॉर्म देअर ओन रेस्पिरेशन. रेस्पिरेशन इन प्लांट्स मध्ये रेस्पिरेशन कोण करतं? लीव्स, स्टेम्स अँड रूट्स परफॉर्म देअर ओन रेस्पिरेशन. रेस्पिरेशन बाय लीव्स. आता बघा, रेस्पिरेशन लीव्स करतात. तर रेस्पिरेशन त्याला ट्रान्सपिरेशन म्हणतात. ट्रान्सपिरेशन प्रोसेस, द एक्सचेंज ऑफ
oxygen, carbon dioxide in the leaf at the loss of water vapors occurs through the small pores called stomata present on the underside of the leaves. आता बघा हे जे स्टोमाटा आहे, हा स्टोमाटा कुठे प्रेझेंट असतो? अंडर साइड ऑफ द लीव्स, पानाच्या बाजूला हे स्टोमॅटल पोर्स, छिद्र असतात आणि त्याच्यामध्ये बघा ग्रीन पिगमेंट क्लोरोफिल आहे आणि क्लोरोफिल मुळे ह्या ज्या ग्रीन प्लांट्स आहे प्रिपेअर देअर ओन फूड. The exchange of oxygen, carbon dioxide in the leaf at the loss of water vapors occurs through the small pores called stomata. The stomata with its pair of guard cell and the subsidiary cells. किती पेअर्स आहेत त्यांना? 2 पेअर्स आहेत, guard cell आणि other in the subsidiary cells called stomatal apparatus. The opening and closing of stomata is carried out by the bean-shaped cells called the guard cell under the amount of moisture and sunlight. The stomatal pores बघा उघडझाप होते आणि उघडझाप झाल्यानंतर त्याच्यामधून ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड हे गॅस आहे हे बाहेर पडतात आणि त्याला त्या प्रोसेसला म्हणतात ट्रान्सपिरेशन. Respiration by leaves. Respiration by leaves, that is the 2 types of process, photosynthesis process and transpiration process. Photosynthesis process that takes place, green plants prepare their own food, that is called photosynthesis process. What are the factors of photosynthesis process? Chlorophyll, sunlight, atmospheric carbon dioxide and water molecules. There are 4 factors. In the presence of sunlight and chlorophyll, in the presence of sunlight and chlorophyll, green plants absorb atmospheric carbon dioxide and roots absorbs water. Carbon dioxide and water reacts together to form glucose and oxygen is evolved and energy is released. This process is called photosynthesis process. Another process is the transpiration process. Transpiration process मध्ये exchange होतात. कोण exchange होतात? Oxygen and carbon dioxide. ऑक्सिजन अँड कार्बन डायऑक्साईड हे इंटरचेंज होतात आणि लॉस ऑफ वॉटर वेपर्स, these 2 characters are transpiration process. Respiration by stems. In the plants having hard and woody stems and mature roots, बघा ही जे रेस्पिरेशन होतं हे हार्ड, आता स्टेम बघितलं आपण, खोड पाहिलं झाडाचं, ते हार्ड कठीण असतं लाकडाचं वुडी अँड देअर मॅच्युअर्स रूट्स त्याला असतात. इन द प्लांट्स हॅव्हिंग hard and woody stems and mature roots, the exchange of gases takes place through the lenticels, are packed dead cells which are present small pores on the bark of woody plants. आता बघा की यांच्यामध्ये हे जे रेस्पिरेशन स्टेम्स करतं ते कशाच्या थ्रू करतो? लेंटिसेल्सच्या थ्रू होतं. तर बघा की एक्सचेंज ऑफ गॅस, आता हे कुठून करतात? हार्ड अँड वुडी स्टेम्स. आणि एक्सचेंज ऑफ गॅस, कोणते एक्सचेंज ऑफ गॅस आहे? ऑक्सिजन अँड कार्बन डायऑक्साईड. एक्सचेंज ऑफ गॅस टेक्स प्लेस थ्रू द लेंटिसेल्स आर पॅक्ड डेड सेल्स आणि त्यांचे सेल्स आहे त्या सेल्सच्या खोडावर एकावर एक असे त्यांचे थर जमा होतात आणि त्याच्यामधून बघा की बार कसं जाडं असा थर जमा होतो आणि ते कुठे तयार होतं? ऑफ वुडी प्लांट्स which are present small pores on the bark of woody plants. आता आपण जे रेस्पिरेशन ऑफ स्टेम बघितलं की तुम्ही बघा झाडावर बघा डिंक लागलेला असतो
आता ती जी साल आहे ती साल थोडेस त्याच्यामध्ये लिक्विड फॉर्म होतं आणि त्याच्यापासून डिंक तयार होतो आणि ती जी साल आहे झाडाची जी साल आहे त्याच्यामध्येच ही जी प्रोसेस आहे रेस्पिरेशन प्रोसेस होते. आता लास्ट मध्ये आहे रेस्पिरेशन बाय रूट्स. ऑक्सिजन इज अब्सॉर्ब बाय रूट हेअर प्रेझेंट बाय द रूट्स. From the root hair, oxygen is supplied to all the parts of the roots for respiration. Oxygen is converted into a carbon dioxide gas which is the diffuse out of the roots and the same root hair. आता बघा वनस्पतींना मूळ असतात त्या मुळांना छोटे छोटे असे स्मॉल हेअर असतात रूट हेअर. तर ते रूट हेअर काय करतात की म्हणजे ऑक्सिजन आहे हा ऑक्सिजन ते जमिनीमधला ते ऍब्सॉर्ब करतात आणि ऍब्सॉर्ब केल्यानंतर ते रूट हेअर हा ऑक्सिजन पूर्ण सप्लाइड पूर्ण ऑल पार्ट्स ऑफ द रूट सगळ्या यांना तो ऑक्सिजन पुरवला जातो आणि मग तो जो ऑक्सिजन आहे ऑक्सिजन जो त्यांनी कुठून घेतलेला आहे जमिनीतून मुळासकट त्यांनी तो ऑक्सिजन घेतलेला आहे आणि होल पार्ट ऑफ द बॉडी तो पूर्ण झाडाला पूर्ण तो ऑक्सिजन पोचला जातो आणि त्या ऑक्सिजनचा कन्वर्ट होतो कोणत्या याच्यामध्ये कन्वर्ट होतो कार्बन डायऑक्साइड. म्हणजे इथे पण तीच प्रोसेस होते की ग्लुकोज इज ब्रेकिंग डाऊन प्लस ऑक्सिजन is reacts with, that is the oxidation process. Glucose reacts with oxygen to form carbon dioxide, water molecules and energy is released. Two products are formed, carbon dioxide and water vapors which is diffused out of the roots. बाहेर कोण पडतं कार्बन डायऑक्साइड and the same root hair. आता आपण या व्हिडिओमध्ये डिफाइन रेस्पिरेशन इन ॲनिमल्स बाय गिल्स मेथड मध्ये आपण फिशचं स्ट्रक्चर शिकणार आहोत. फिशचं स्ट्रक्चर शिकलेलो आहे आणि त्याच्यानंतर आपण बघा रेस्पिरेशन इन प्लांट्स आणि रेस्पिरेशन इन प्लांट्स मध्ये रेस्पिरेशन इन लीव्ज रेस्पिरेशन इन स्टेम आणि रेस्पिरेशन इन रूट्स हा भाग आपण शिकलेलो आहे. To prove that atmospheric air is carbon dioxide. त्यासाठी आपण काय केलं की 2 ग्लास घेतले आणि 2 ग्लास मध्ये आपण लाईम वॉटर घेतलं आणि एक लाईम वॉटर आपण अशा स्थितीमध्ये अनडिस्टर्ब स्टेज मध्ये आपण त्याला ठेवलं आणि दुसरा जो पेला आहे ग्लास आहे त्याच्यामध्ये बघा हा स्ट्रॉ दिसतोय तुम्हाला. या स्ट्रॉने तुम्ही काय केलं की याच्यामध्ये हवा भरली. तर हवा भरल्याबरोबर काय झालं काय दिसतंय बरं कारण ही जी चुन्याची निळी होती लाईम वॉटर टर्न्स मिल्की ही कोणत्या रंगाची झाली दुधाळ रंगाची. म्हणजे लाईम वॉटर रिॲक्ट्स विथ कार्बन डायऑक्साइड आणि रिॲक्ट झाल्याबरोबर लाईम वॉटर कोणत्या रंगाची झाली दुधाळ रंगाची झाली. म्हणजे एअर मध्ये कोणता पार्टिकल आहे कार्बन डायऑक्साइड.